गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आजच्या या सेशनमध्ये आपण रोटेशनल डायनॅमिक्सची 2022ची क्वेश्चन करतो. टोटल 11 शिफ्टचे जे पेपर आपण कलेक्ट केलेले आहेत ना, तर त्याच्यामधून 40 क्वेश्चन विचारण्यात आले तर रोटेशनल डायनॅमिक्सची. एक ॲनालिसिसचा पार्ट असा आहे की ही जी सर्व क्वेश्चन आहेत ना, तर एक तर ती 2021 मध्ये विचारण्यात आली होती किंवा 2020 मध्ये विचारण्यात आली होती. ओके, मेजॉरिटी ऑफ क्वेश्चनचा जो पॅटर्न आहे हा 20-21चेच क्वेश्चन्स आहेत. थोडेसे व्हॅल्यूज बदललेली आहेत, काही क्वेश्चन थोडीशी नवीन पण आहेत तशी. बट हे पण समजून घ्या की सर्टन पर्सेंटेज ऑफ क्वेश्चन लाईक 30% क्वेश्चन किंवा 40% क्वेश्चन कन्सिडर करू शकता तुम्ही, ही PYQ मधूनच आलेली आहेत परत. सो म्हणून PYQ सॉल्विंग हा एक इम्पॉर्टंट टास्क आहे तुमच्यासाठी, जो की तुम्ही ऑनेस्टली परफॉर्म करत असाल असं ॲज्युम करतो मी इथे. ओके, सो क्वेश्चन नंबर 1 पासून इथे स्टार्ट करतो. पार्टिकल ऑफ मास 10 ग्राम. ओके, मास दिलाय 10 ग्राम म्हणजे 1000ने डिवाइड केलं तर किलोग्राम बनतं नाही का. सो 10 to the power -2 kg बनतो हा, 10 to the power -2 kg. ओके, पुढे रेडियस देण्यात आलेला आहे 6.4 सेंटीमीटर, मीन्स 10 to the power -2 मीटर. ओके, याच्यावरती एक टँजेन्शियल ॲक्सेलरेशन ॲक्ट होतोय पार्टिकलवरती नाही का, जो की त्या पार्टिकलचा वेलोसिटी वाढवणार आहे. कायनेटिक एनर्जी ऑफ पार्टिकल बिकम्स बाय द एंड ऑफ सेकंड रिव्होल्यूशन, म्हणजे 2 वेळेस गोल फिरल्यानंतर जी कायनेटिक एनर्जी आहे ना, ती एवढी झालेली आहे नाही का. गोल फिरते वेळी हळूहळू त्याचा स्पीड वाढणार आहे बेसिकली बिकॉज ऑफ टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. मी इथे लिहितो ½ mv² इज इक्वल टू 8 × 10 to the power -4. एवढी कायनेटिक एनर्जी झाली. आता माझा इंटरेस्ट याच्यामध्ये की वेलोसिटी किती झाली असणार आहे, बरोबर. सो 2 तिकडे गेला तर तिकडे 16 बनणार, सिम्पल. मास डिवाइड झाला इकडे येऊन 10⁻², -4 आणि खालती -2 म्हणजे 10⁻² होईल वरती जाऊन. 16 × 10 to the power -2 हा v² आहे, याचा अर्थ वेलोसिटी हा 4 × 10 to the power -1 आहे, याचा अर्थ 0.4 आहे. सो 2 रिव्होल्यूशन नंतर जो वेलोसिटी बनलाय ना, तो 0.4 मीटर पर सेकंड एवढा बनलेला आहे. ठीक आहे, पुढे काय शोधायचं आता आपल्याला. टँजेन्शियल ॲक्सेलरेशन किती आहे म्हणा. ठीक आहे, हे फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, v² - u² इज इक्वल टू 2 × a × s. फायनल वेलोसिटी 0.4 आहे नाही का. सो 0.4 × अगेन 0.4. इनिशियल वेलोसिटी 0 होती, सोडून द्या. 2 × ॲक्सेलरेशन टँजेन्शियल हे तर शोधायचं आहे. एस म्हणजे डिस्प्लेसमेंट. 2 वेळेस ज्यावेळेस तो गोल फिरतो तर डिस्प्लेसमेंट हा 4πr आहे. एका वेळेस फिरला तर 2πr, 2 वेळेस फिरला तर 4πr. आता हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला इथे ॲक्सेलरेशन मिळून जाईल नाही का. तर एक काम करतो मी, हा इथला जो 4 आहे 4 आणि इथला 0.4ला इथे मी 0.1 लिहितो, बरोबर. 2 इकडे जाऊन डिवाइड होतो. 0.4/2 इज 0.2. सो 0.2 × 0.1, बरोबर ना. हे बघा इकडे लेफ्ट हँड साईडला करतो, सर्वात लेफ्टला 0.2 × 0.1 म्हणजे 2 × 10 to the power -2 बनणार आहे हा. लिहू 2 × 10 to the power -2 डिवाइड बाय. आता पहा 2 तिकडे टाकला होता नाही का आपण. आता पाय आणि आर तिकडे जाऊन डिवाइड व्हायचे बाकी फक्त. सो ॲक्सेलरेशन इज इक्वल टू पाय आणि रेडियस किती आहे, तर रेडियस आहे 6.4 सेंटीमीटर म्हणजे 10 to the power -2 मीटर. 10 to the power -2 10 to the power -2 कॅन्सल. ठीक आहे, बस कॅल्क्युलेशन करायचं आता. सो 2 डिवाइड बाय पायचा व्हॅल्यू 3.14 × 6.4. ओके, हा आपला ॲक्सेलरेशनचा व्हॅल्यू आहे. बेसिकली यांचा प्रोडक्ट हा 20च्या आसपास बनतो. किती बनतो प्रोडक्ट पण 6 × 3 इज 20. 20च्या आसपास प्रोडक्ट बनतो की नाही यांचा. सो 2 डिवाइड बाय 20 आपला ॲक्सेलरेशन आहे. सो मला तरी हा 0.1 असा कॅल्क्युलेशन येतोय. ओके, मे बी थोडंसं प्रॉब्लेम आहे या क्वेश्चनमध्ये, सांगतो काय. ॲक्सेलरेशन विचारला खरं आहे, बट युनिट तर वेलोसिटीचे दिसतात. ओके, सो वेलोसिटी जो आपण 0.4 मीटर पर सेकंड काढला होता ना, करेक्ट. सो तोच दिसतो मला आन्सर इथं. ठीक आहे, चलो. सो आपण दोन्ही गोष्टी काढल्यात, आपण ॲक्सेलरेशन पण काढलाय, ओके, टँजेन्शियल ॲक्सेलरेशन, आणि आपण वेलोसिटी पण काढली. होऊ शकतं असं. आता हा तर डायरेक्टली एक्झामचा जो क्वेश्चन आहे ना, त्याला स्क्रॉप करून घेतलेला आहे बरं मी. ओके, सो काही एरर्स पॉसिबल आहेत इवन ॲक्च्युअल MST CET मध्ये पण. ठीक आहे, चलो मी पुढे जातो. युनिफॉर्म रॉड AB ऑफ मास M अँड लेंथ L. ओके, बघा, काय एक रॉड आहे, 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 रॉड
ठीक आहे. जसं की मास दिलाय, लेंथ दिलाय, इज ॲट रेस्ट ऑन दी स्मूथ हॉरिझॉन्टल सरफेस. एका सरफेसवरती, एका टेबलवरती ठेवला असं समजा ना तुम्ही. एका टेबलवरती ना, तेव्हा या टेबलवरती असं तो एक रॉड ठेवण्यात आलेला आहे. समजलं? या टेबल ही ड्रॉ करतोय मी आता. तर टेबलवरती एक रॉड ठेवण्यात आलेला आहे. अँड इम्पल्स पी इज अप्लाइड टू दी एंड बी. आता ना एका एंडला ना एक इम्पल्स अप्लाय करण्यात आलेला आहे. इम्पल्स इज इक्वल टू वॉट? पी. पी एवढा इम्पल्स अप्लाय करण्यात आलेला आहे. आता इम्पल्स म्हणजे असतं काय? तर इम्पल्स काय असतं बा? इम्पल्स म्हणजे लार्ज अमाऊंट ऑफ फोर्स अप्लाइड फॉर अ स्मॉल ड्युरेशन, शॉर्ट ड्युरेशन. फोर्स इंटू तो त्याचा ड्युरेशन जो असतो ना, ओके, यांचा प्रोडक्ट हा इम्पल्स असतो. बट फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सेलरेशन, ॲक्सेलरेशन म्हणजे वेलोसिटी बाय टाइम, परत इंटू डी टी, डी टी डी टी कॅन्सल. सो बेसिकली इम्पल्स अप्लाय केल्याने मोमेंटम मिळत असतं, किंवा इम्पल्स अप्लाय करणे म्हणजे इनफॅक्ट मोमेंटम अप्लाय करणे. म्हणजे इम्पल्स इज नथिंग बट मोमेंटम ॲक्च्युली. ओके, सो जेवढा इम्पल्स तुम्ही देताय ना, तेवढा मोमेंटम तुम्ही दिलाय असं तुम्ही समजून घ्या. बरोबर. सो पी एवढा मोमेंटम दिलाय आपण. पुढे टाइम टेकन बाय द रॉड टू टर्न थ्रू राईट अँगल. आता हा जो मोमेंटम दिलाय आपण, ऍक्च्युली हे लिनियर मोमेंटम दिलं तुमच्या माहिती दिसतं. बरोबर. पण होणार काय की या डायरेक्शननी इम्पल्स दिल्यानंतर हा जो रॉड आहे ना, या ॲक्सिसच्या अबाउट, या ॲक्सिसच्या अबाउट गोल फिरणार. म्हणजे रॉडची पोझिशन ऍक्च्युली थोड्या वेळानंतर अशी होईल. समजलं तुम्हाला काय बोलतो? लाईक गोल फिरतो. करेक्ट. कधी ना कधी येईल, 90 डिग्रीने रोटेट होईल. सो आपण जो मोमेंटम दिलाय, ओके, दॅट इज इक्वल टू पी. पी किंवा एम व्ही. सो हा जो मोमेंटम आहे, तर या मोमेंटमला आता आपण अँग्युलर मोमेंटम मध्ये कन्वर्ट करतो. आणि अँग्युलर मोमेंटम तुमच्या माहिती असतं काय असतं माहिती का? लिनियर मोमेंटम दॅट इज एम व्ही इंटू तो डिस्टन्स असतो फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन, तो म्हणजे अँग्युलर मोमेंटम असतो. सो आपला अँग्युलर मोमेंटम म्हणजे एम व्ही इंटू दॅट आर. आर किंवा एल बाय टू लिहितो मी इथे, एल बाय टू. आता एम व्ही म्हणजेच इम्पल्स ना, सो पी इंटू एल बाय टू लिहितो मी, पी इंटू एल बाय टू. सो हा जो आहे हा अँग्युलर मोमेंटम आहे. बट अँग्युलर मोमेंटमचा आपल्याकडे फॉर्म्युला पण आहे, आय इंटू ओमेगा. म्हणजे जे काही मोमेंटम आपण दिलाय तो अँग्युलर मोमेंटम मध्ये कन्वर्ट झाला आहे. अँग्युलर मोमेंटम मध्ये कन्वर्ट झालाय म्हणजे त्याला अँग्युलर वेलोसिटी आलेली आहे. ओमेगा एवढी अँग्युलर वेलोसिटी आलेली आहे. सो पी एल डिवाइड बाय 2 इज इक्वल टू आय ची व्हॅल्यू, मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू आहे एम एल स्क्वेअर डिवाइड बाय 12 त्या ॲक्सिसच्या अबाउट इंटू ओमेगा. तर बेसिकली एल आणि हा स्क्वेअर कॅन्सल. ओके, हा 12 तिकडे जातो. 12 डिवाइड बाय 2 इज 6. सो 6 इंटू पी डिवाइड बाय एम एल हा आहे आपला ओमेगा. ठीक आहे. अँग्युलर वेलोसिटी आली. आता आपल्याला विचारतात की 90 डिग्री रोटेट व्हायला किती टाइम लागतो, नाही का? पण मी तुम्हाला सांगतो, 6p डिवाइड बाय एम एल एवढा अँगल एका सेकंडमध्ये कव्हर करतो. बरोबर ना? अँग्युलर वेलोसिटी म्हणजे एवढे रेडियन पर सेकंड. ओमेगाचा युनिट इज रेडियन पर सेकंड. सो एवढे रेडियन एका सेकंडमध्ये कव्हर करतो. ओके, तर पाय बाय 2 रेडियन किती सेकंडमध्ये कव्हर करेल? क्रॉस मल्टिप्लिकेशन. करेक्ट. सो 6p डिवाइड बाय एम एल इट शुड बी इक्वल टू, ओके, 6p divided by ml into that question mark, it should be equal to काय? pi by 2 into 1. ml गेला तिकडे, हे पहा ml मल्टिप्लिकेशन मध्ये गेला, 6p डिवाइड मध्ये गेला, 6p डिवाइड मध्ये गेला. सो हा 12p बनतो खाली. pi ml by 12p आहे का? pi ml by 12p. ऑप्शन नंबर डी मला इथे आन्सर दिसतो. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 3 पहा आता. A particle is moving along a circular path with a constant speed and centripetal acceleration. Speed is doubled. And the ratio of its acceleration after and before is. Accelerationचा फॉर्म्युला आहे v square by r. म्हणतात काय? Particle is moving along a circular path with a constant speed and centripetal acceleration a. Centripetal acceleration a आहे म्हणे. स्पीड डबल केला. मला तुम्ही सांगा, स्पीड जर का डबल केलं तर डबलचा स्क्वेअर किती? 4 टाइम्स होईल. ओके, देन द रेशो ऑफ ॲक्सेलरेशन आफ्टर वाला ॲक्सेलरेशन 4 टाइम्स आहे, बिफोर वाला ॲक्सेलरेशन 1 टाइम आहे. सो 4:1 असणार ना आन्सर. इथे मी असं कन्सिडर करतोय की रेडियस चेंज होणार नाहीये, वेलोसिटी जरी डबल केली. नॉर्मली काय होतं बा, वेलोसिटी डबल केली, वाढवली, तर हा असा मोठा सर्कल करायला लागतो ना. सेंट्रिपिटल फोर्स तेवढाच असतो नाही का?
सो तेवढा सेंट्रिपिटल फोर्स असल्यामुळे रेडियस वाढवायला लागतंय. पण इथे जे ते विचारतात की नंतरचं सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन आणि आधीचा, याचा अर्थ सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन पण चेंज होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. सो मग रेडियस कॉन्स्टंट आहे असं आपण इथे ॲज्युम करतोय. ओके, त्या ॲझम्पशनच्या अंडर आपला आन्सर आहे 4:1. नेक्स्ट क्वेश्चन. Question number 4. A solid sphere of mass m and radius r. Its moment of inertia about parallel axis passing through a point at a distance r/2 from the center. ठीक है. Solid sphere चा moment of inertia about diameter is 2/5 mr². प्लस आता आपला जो ॲक्सिस आहे तो r/2 डिस्टन्स वरती आहे म्हणे, यापासनं r/2 डिस्टन्स वरती. मग या रेड ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार? या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया प्लस mh². h म्हणजे इथे r/2 आहे, mh². किती बनतो पहा, 2/5 mr² प्लस mr² डिवाइड बाय 4. ठीक आहे. सो mr² जर का तुम्ही कॉमन कराल, mr² कॉमन करा, ब्रॅकेटमध्ये 2/5 ओके प्लस 1/4, क्रॉस मल्टिप्लिकेशन 8 प्लस 5 इज 13/20. 13/20 mr². ओके, आपला आन्सर. क्वेश्चन नंबर 5 ॲक्च्युली मिसप्लेस झालेला आहे थोडंसं. ओके, तर या लेसनचा हा तसा क्वेश्चन नाही आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. 2 सर्क्युलर लूप्स P अँड Q. ओके, 2 सर्क्युलर लूप आहेत, एक P आहे एक Q आहे. एकाचा रेडियस R आहे तर एकाचा NR आहे. किती वेळेस रिपीट केला होता हा क्वेश्चन आपण? 2020 मध्ये तर 2-3 वेळेस आलेला क्वेश्चन आहे. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ Q. ओके, याचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट इट्स ॲक्सिस इज 4 टाइम्स दॅट ऑफ P. तेव्हा एक काम करतो, याचा मोमेंट ऑफ इनर्शिया जो आहे ना तो आहे त्याचा मास ऑफ Q. ओके, mr² बाय 2. रिंग आहे काही. ओके, mr². आता याचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे हा इज 4 टाइम्स दॅट ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ धिस रिंग. आता त्या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय? मास ऑफ रिंग P इंटू r². करेक्ट. आता इथे ना मासचं एक रिलेशन तुम्हाला माहिती असलं पाहिजे की हा जो क्यूचा मास आहे ओके, हा ॲक्च्युली n टाइम्स पीचा मास असला पाहिजे. रिझन सांगतो. आता बघा काय, याचा मास काढते वेळी तुम्ही काय करणार? लिनियर मास डेन्सिटी असेल समजा सिग्मा. लिनियर मास डेन्सिटी याचा अर्थ एका मीटरला सिग्मा मास आहे. आता हा किती मीटर आहे टोटल ओव्हरऑल? हा जो रिंग आहे ना, रिंग म्हणजे रिंगचा लेंथ किती आहे? रिंगचा लेंथ हा 2πr आहे. एका मीटरला सिग्मा मास असेल तर 2πr मीटरला सिग्मा इंटू 2πr एवढा मास असणार आहे. समजतं ना तुम्हाला? एका मीटरला सिग्मा मास आहे, सिग्मा kg मास आहे, तर 2πr एवढ्या मीटरला किती मास असणार आहे? सिग्मा इंटू 2πr ना. तसं केलं मी इथं. याचा अर्थ मास इज प्रपोर्शनल टू रेडियस. जेवढा जास्त रेडियस तेवढा जास्त सर्कम्फरन्स तेवढा जास्त मास. सिंपल. सो आता इथे रेडियसच जर का n टाइम्स असेल तर मास पण n टाइम्स असेल. सो हा जो Q आहे, क्यूचा जो मास आहे दॅट इज n टाइम्स पीचा मास. सो पीचा मास कॅन्सल. करेक्ट. सो n इंटू दिस इज n² म्हणजे n³ होईल इथे. n³ इंटू r² शुड बी इक्वल टू 4 इंटू r². r² कॅन्सल. सो n³ हा 4 आहे तर n हा 4चा क्यूब रूट आहे. 4चा काय? क्यूब रूट. सो आपला आन्सर जो आहे ना, n चा व्हॅल्यू हा 4चा क्यूब रूट आहे. बट 4 ला मी 2चा स्क्वेअर लिहू शकतो आणि त्याचा परत क्यूब रूट. 2 raised to power is 2/3. करेक्ट. ऑप्शन नंबर बी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7. पहा काय. अ थिन मेटल रॉड ऑफ मास m and length l is cut into 4 equal parts. बघा एक मेटल रॉड आहे. ओके, मोठा मेटल रॉड आहे आणि याला ना आपण 4 पार्टमध्ये कट करतो. 4 छोटे छोटे पार्टमध्ये असे कट करतो आपण याला. ओके, 1 2 3 आणि त्याच्यानंतर हा 4. पुढे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू इट सेंटर अँड परपेंडिक्युलर टू ॲक्सिस. हे बघा, या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा I आहे म्हणे. तर मग या छोट्या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय होईल? छोट्या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट सेम ॲक्सिस. हे काय असणार? छोट्या रॉडचा मास जो की m/4 आहे. मोठ्या रॉडचा मास m असेल तर छोट्याचा m/4 असणार ना, कारण की 4 पार्टमध्ये कट केलं. ml² असतो ना.
आपलं लेंथ पण L/4 होईल, ml² बाय 12. करेक्ट की नाही? एवढा मोमेंट ऑफ इनर्शिया असणार आहे छोट्या रॉडचा. आणि छोट्या रॉडचा लेंथ पण L/4 होणार 4 पार्टमध्ये कट केल्यामुळे. आता हे कॅल्क्युलेशन काय बनणार पहा, काय m/4 ओके इंटू L²/16, ठीक आहे, आणि खाली 12 ला 12. आता हा जो ml²/12 आहे, तर हा आहे मोमेंट ऑफ इनर्शिया त्या मोठ्या रॉडचा. मग त्या छोट्या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे? 1/64 टाइम्स मोठ्या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया. 1 डिवाइड बाय व्हॉट? 64 टाइम्स मोठ्या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया. क्वेश्चन नंबर 8 पहा, थोडंसं मॅग्नेटिक फील्ड वाला क्वेश्चन आहे. चार्ज मूव्स इन अ सर्क्युलर पाथ परपेंडिक्युलर टू इट्स मॅग्नेटिक फील्ड. हे पहा, शॉर्टमध्येच एक्सप्लेन करतो थोडंसं. समजा तुम्हाला हा कॉन्सेप्ट माहिती असेल, हा नॉर्थ पोल आहे, लेट अस से फॉर एक्झाम्पल दिस साऊथ पोल. मॅग्नेटिक फील्ड ना अशी असते इथे, ठीक. आता समजा एखादा चार्ज ओके जर का या डायरेक्शनमध्ये तुम्ही टाकला, मॅग्नेटिक फील्डमध्ये या डायरेक्शनमध्ये मूव्ह होत असेल, तर त्याच्यावरती एक फोर्स ऍक्ट होत असतो. फोर्स ऍक्टिंग ऑन अ चार्ज मूव्हिंग इन अ मॅग्नेटिक फील्ड. ओके, तर त्या फोर्समुळे होतं काय की तो सर्क्युलर मोशन करायला लागतो. कारण की फोर्सच असा असतो, लाईक फोर्स त्याच्या वेलोसिटीच्या डायरेक्शनला परपेंडिक्युलर असतो, राईट हँड रूलनी वगैरे. मी थोडंसं शॉर्टमध्ये सांगतो बरं, कारण की हा ना मॅग्नेटिक फील्डवाला क्वेश्चन आहे. ओके, सो थोडंसं अवॉइड करतो. तर तो जो फोर्स ऍक्ट होत असतो तो असतो Q इंटू व्ही इंटू बी. QVB साइन थिटा असतो, बट इथे वेलोसिटी आणि फील्ड ही परपेंडिक्युलर. आणि हा जो काही फोर्स आहे ओके, तो फोर्स जो आहे तर तो सेंट्रिपिटल फोर्स म्हणून यूज करतो तो चार्ज गोल फिरण्यासाठी. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, mv²/r. करेक्ट. सो इथला हा v आणि हा v कॅन्सल होतो समजा. सो QB डिवाइड बाय m हा बनतो v/r म्हणजे ओमेगा. मग पहा ना, अँग्युलर वेलोसिटी चार्जवरती डिपेंड करते, मॅग्नेटिक फील्डवरती डिपेंड करते, त्याच्या मासवरती डिपेंड करते, बरोबर. दॅट मीन्स अँग्युलर वेलोसिटी डज नॉट डिपेंड ऑन वेलोसिटी. अँग्युलर वेलोसिटी म्हणजेच टाइम पिरियड, कारण की टाइम पिरियड म्हणजे 2π/ω असतं ना. ओमेगा ज्याच्यावरती डिपेंड करतो त्याच्यावरतीच टाइम पिरियड डिपेंड करणार. सो टाइम पिरियड डज नॉट डिपेंड ऑन वेलोसिटी ऑफ द चार्ज, ठीक आहे. तर इथे काय होतं माहिती का, की तो चार्ज मॅग्नेटिक फील्डमध्ये जर का जात असेल ना, त्या चार्जवरती फोर्स ऍक्ट होतो परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये. आता थोडंसं इथे डिस्प्ले करणं माझ्यासाठी अवघड होतं, ओके, बट तुम्ही हे समजून घ्या की फोर्सचा डायरेक्शन हा या डायरेक्शनमध्ये ऍक्ट होतो आणि हा असा सर्कल करायला लागतो त्या प्लेनमध्ये, ठीक आहे. आणि त्या सर्क्युलर मोशनसाठीचा जो सेंट्रिपिटल फोर्स आहे दॅट इज QVB. चलो पुढे जातो. हे मॅग्नेटिक फील्डमध्ये थोडंसं डिटेलमध्ये एक्सप्लेन करूया आपण परत. ओके, सी क्वेश्चन नंबर 9. क्वेश्चन नंबर 9 मध्ये एक छोटंसं करेक्शन आहे. ओके, तर काय पहा, हा जो π/2 आहे ना, तर π/2 च्या जागी 2/π रिव्होल्युशन्स पर सेकंड हवं होतं. ओके, पहा मी एक्सप्लेन करतो. सो तरच आन्सर मॅच होईल, अदरवाईज तुम्हीही ट्राय केलं असेल तर तुमचा आन्सर कदाचित मॅच नसेल होत, नाही का. तर बघा, स्ट्रिंग आहे जसं की लेंथ L आहे, एका एंडला फिक्स करण्यात आलेला आहे. ओके, मास कॅरी करतोय M, दॅट मीन्स डाऊनवर्ड फोर्स शुड बी mg. या डायरेक्शनमध्ये टेन्शन असतो, बरोबर. आणि हा थिटा असेल तर हा पण थिटा असणार ना, तर मग या डायरेक्शनमध्ये t cos थिटा असतो, करेक्ट. सो t cos थिटा हा आपला mg ला बॅलन्स करतो. बरं, क्वेश्चन जरा वाचतोय पुढे, काय म्हणतात पहा. इट मेक्स 2/π रिव्होल्युशन्स पर सेकंड. 2/π रिव्होल्युशन म्हणजे 2π रेडियन पर सेकंड, कॅन्सल. सो ओमेगाचा व्हॅल्यू 4 आलेला आहे, ठीक आहे. विचारतात काय टेन्शन किती आहे म्हणे स्ट्रिंगमध्ये. ओमेगा 4 आलाय, बरोबर. तर टेन्शन जर का शोधायचं असेल तर आपल्याला बेसिकली mg डिवाइड बाय cos थिटा शोधायचं. cos थिटाची व्हॅल्यू कुठून ना कुठून शोधा. बरं, आपल्याला हे माहिती का टाइम पिरियड म्हणजे काय असतो? 2π. कोनिकल पेंडुलमच्या केसमध्ये टाइम पिरियड इज 2π √ L cos थिटा बाय g. पण टाइम पिरियड म्हणजे पण 2π डिवाइड बाय ओमेगा ना, ओमेगा 4 आहे. 2π कॅन्सल झाला. स्क्वेअर करा दोन्ही साईडला. 1/16 इज इक्वल टू L cos थिटा बाय g.
कॉस थिटाचं व्हॅल्यू शोधायचं ना. सो जी वरती जातो, जी बाय 16L हा कॉस थिटाचा व्हॅल्यू बनतो. किती बनतो? जी बाय 16L. कॅन्सल. 16L वरती गेला तर 16ml बनतो. 16ml, दॅट इज ऑप्शन नंबर ए हा मॅच होतो. सो इथेच मिस्टेक होती. π/2 आहे ना, त्याच्याऐवजी 2/π हवा आहे. ओके, बट ॲज इट इज एक्झाममध्ये आलेला क्वेश्चन मी तुमच्यासमोर डिस्प्ले केलेला आहे. ओके, हे काय आम्ही टाईप वगैरे करून घेतलेलं नाही आहे. जी मुलांची पेपर्स वगैरे मागवण्यात आलेली आहेत ना, तर त्याचा स्क्रीनशॉट जो असतो नाही का, तोच ॲज इट इज इथे कलेक्ट केलेला आहे. तर असे मिस्टेक्स होतात नॉर्मली CET-मध्ये. 150 क्वेश्चनमध्ये एखाद दोनमध्ये असं तुम्हाला मिळू शकतं मे बी. ओके, तर पहा, बट एक्झाममध्ये ना अशा क्वेश्चनवरती जास्त टाइम मग इन्व्हेस्ट नका करू. अदरवाईज होतं असं. आता इव्हन मी पण व्हिडिओ सोल्युशन बनवते वेळी ना स्टार्टिंगमध्ये केला तो एक वेळेस, आन्सर मॅच नाही झाला. सो मला वाटलं की मीच काही चुकीचं केलं. रिपीट केला 2-3 वेळेस केला, बट मग एंडला जाऊन केलं असं की लाईक आन्सर बघितला 16ml आहे. ओके, आणि मग त्या आन्सरला मॅच करण्यासाठीचा ओके फ्रिक्वेन्सी शोधला आणि तो लाईक 2/π आला. ओके, सो म्हणून मला समजलं की तो π/2चा उलटा 2/π असा होता, बट तिथे चुकून π/2 असा आलेला आहे. ठीक आहे, चलो क्वेश्चन नंबर 10. मे बी क्वेश्चन नंबर 10 साठी बरीच मुलं आली असतील आता सोल्युशन पाहण्यासाठी. तर पहा सीन काय. तर अ युनिफॉर्म रॉड ऑफ मास m अँड लेंथ l इज सस्पेंडेड फ्रॉम अ रिजिड सपोर्ट. एक रॉड आहे पहा, ठीक आहे. तर रिजिड सपोर्ट वरतून त्याला बेसिकली सस्पेंड केलेलं आहे आपण. अ स्मॉल बुलेट ऑफ मास m हिट्स द रॉड विथ अ वेलोसिटी v. आता इथे त्यांनी हे दिलं पाहिजे होतं की तो जो बुलेट आहे ना, ओके, तर तो बुलेट हा इथे एजला हिट करतोय. इथे मध्ये आधेमध्ये कुठे हिट नाही करतोय, एकदम एंडला जाऊन हिट करतोय तो. ठीक आहे, तर तो जो बुलेट आहे ज्याचा की मास m आहे आणि वेलोसिटी v आहे, तर तो हिट करतोय रॉडला आणि त्या रॉडमध्ये चालला जातोय, रॉडमध्येच अकॉमोडेट होतोय. ठीक आहे. अँग्युलर वेलोसिटी ऑफ सिस्टम जस्ट आफ्टर द इम्पॅक्ट इज, म्हणजे इम्पॅक्ट झाला अँग्युलर वेलोसिटी काय असणार नाही, पण इम्पॅक्ट झाल्यानंतर होणार काय याचा विचार करू आपण. तुम्ही हे थिंक करा की हा जो मास आहे म्हणजे बुलेट आहे, याला वेलोसिटी पण आहे, म्हणजे mv म्हणजे मोमेंटम आहे. याचा अर्थ मोमेंटम घेऊन तो आलाय आणि हिट करेल. आपल्याला बस या मोमेंटमला अँग्युलर मोमेंटम मध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे लिनियर मोमेंटम किती दिला तर mv दिला, पण हा एंड फिक्स असल्यामुळे तो असं पुढे तर काही जाणार नाहीये. सो तो रोटेट व्हायला लागेल ना असं, बरोबर. म्हणजे अँग्युलर मोमेंटम मध्ये गोष्ट कन्वर्ट झाली आणि तुमच्या माहितीच तर इथे फिक्स असल्यामुळे तो तसा रोटेट पण नाही होणार. पण जस्ट आफ्टर इम्पॅक्ट बोलल्यामुळे आपल्याला हे असं कन्सिडर करायला की थोडंसं तिकडे जाण्याचा ट्राय करायचं. सो ती अँग्युलर वेलोसिटी आपल्याला शोधायची, बरोबर. इनकेस जर का इथे असं हे असलं असताना, होल असला असताना आणि ज्याच्या अबाउट तो रोटेट होऊ शकला असता, तर तो कंटिन्युअसली रोटेट झाला असता मग. ओके, ठीक आहे. सो म्हणून या केसमध्ये फिक्स केल्यामुळे आपल्याला जस्ट आफ्टर द इम्पॅक्ट वाली अँग्युलर वेलोसिटी विचारतात. ओके, तर पहा आता m इंटू व्ही इज दी मोमेंटम जो की आपण अप्लाय केला आहे, लिनियर मोमेंटम. बट या ॲक्सिसच्या अबाउट, म्हणजे ॲक्सिस कोणती माहिती का, या पॉईंटच्या अशी आतमध्ये जाणारी ॲक्सिस, त्या ॲक्सिसच्या अबाउट हा जो लिनियर मोमेंटम आहे याला अँग्युलर मोमेंटम मध्ये कन्वर्ट करतो. अँग्युलर मोमेंटम इज m इंटू व्ही, लिनियर मोमेंटम इंटू डिस्टन्स असतो हा, नाही का. टॉर्क म्हणजे काय असतो, फोर्स इंटू डिस्टन्स म्हणजे टॉर्क. तसंच अँग्युलर मोमेंटम पण काय, मोमेंटम इंटू हा डिस्टन्स, दॅट इज अँग्युलर मोमेंटम. सो mv इंटू हा डिस्टन्स जो की आहे ना तो आहे l. सो दिस इज द अँग्युलर मोमेंटम. बट अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, I इंटू ओमेगा. सो mv इंटू l इज इक्वल टू, आता मोमेंट ऑफ इनर्शिया किती असेल बाबा, बरोबर. एवढा जो अँग्युलर मोमेंटम त्या बुलेटने दिला, तर तो अँग्युलर मोमेंटम कन्वर्ट झाला रॉडमध्ये. तर आता इथे आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया लिहायचं आहे. आता रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज ml²/3. ml²/12 नका करू, कारण की ॲक्सिस आपली एजमधून पास होते, एंडमधून. मग त्या केसमध्ये ml²/3 असतं. प्लस हा जो बुलेट आहे ना, बुलेट पण तर इथेच थांबतोय, तर बुलेटचा पण मोमेंट ऑफ इनर्शिया असेल अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस. तो किती असतो, mr² असतो. m इंटू r² म्हणजे l². आता इथे ना रॉडच्या मासला कॅपिटल M आहे बहुतेक, नाही का. इथे मी कॅपिटल M करतोय रॉडच्या मासला, आणि ह्या बुलेटचा मास इज स्मॉल m. सो m इंटू v इंटू l
इज इक्वल टू, मला वाटतं इथून एल स्क्वेअर आपण कॉमन करू ब्रॅकेटमध्ये, एम प्लस 3m डिवाइड बाय 3 इंटू ओमेगा. ओमेगा मला वाटतं काढू शकता इथून तुम्ही, एल एल कॅन्सल, 3 तिकडे जाऊन मल्टिप्लाय, सो 3mv, 3m इंटू व्ही. ठीक आहे, आणि ही सर्व गोष्ट तिकडे जाऊन डिवाइड होणार आहे, म्हणजे हा एल डिवाइड होणार ब्रॅकेटमध्ये एम प्लस 3m. करेक्ट. पहा बरं असा ऑप्शन आहे का? ऑप्शन नंबर सी दिसतोय मला इथे. करेक्ट. चलो आता नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 11. रोड इज 10 मीटर वाईड. हे घ्या, 10 मीटर विड्थ आहे रोडची, 10 मीटर वाईड आहे. इट्स रेडियस ऑफ कर्वेचर इज 50 मीटर, नाही का, म्हणजे हा जो काही रोड आहे असा, तर याचा रेडियस ऑफ कर्वेचर हा 50 मीटर आहे. ओके. आउटर एज इज अबव द इनर एज बाय डिस्टन्स ऑफ 1.5 मीटर. हे थोडंसं बँकिंग पण केलं समजा आपण याला, नाही का. सो असं ॲज्युम करूया की हा जो विड्थ हा 10 मीटर आहे, आणि जो बँकिंग केलेला आहे ना आपण, तर तो आउटर एज हा 1.5 मीटर वरती केलेला आहे आपण त्याला. ओके. आणि हा जो रोडचा विड्थ आहे दॅट इज 10 मीटर. इवन हा डायमेन्शन आणि हा डायमेन्शन हा ऑलमोस्ट इक्वलच असतो फॉर स्मॉल काय बोलतात इलिव्हेशन. ठीक आहे. आता विचारतात काय, दिस रोड इज मोस्ट सुटेड फॉर द वेलोसिटी. बँकिंग ऑफ रोडचा फॉर्म्युला काय आहे? टॅन थिटा इज इक्वल टू व्ही स्क्वेअर बाय आर जी. ते डेरिव्हेशन करून नाही दाखवत आहे आता, हा फॉर्म्युला माहिती पाहिजे. टॅन थिटा इज इक्वल टू व्ही स्क्वेअर बाय आर जी. सांगा आता टॅन थिटाचं व्हॅल्यू काय? टॅन थिटा म्हणजे अपोजिट साईड. पहा या डायग्राममध्ये आपला थिटा हा आहे अँगल ऑफ बँकिंग, नाही का. टॅन थिटा म्हणजे अपोजिट साईड विच इज 1.5 डिवाइड बाय ॲडजस्टंट साईड दॅट इज इक्वल टू 10 इज इक्वल टू व्ही स्क्वेअर, लाईक वेलोसिटीचा स्क्वेअर, डिवाइड बाय आर इंटू जी. रेडियस किती आहे? 50 इंटू जी. सो 0 आणि हा 0 कॅन्सल. हा 5Gला बहुतेक ओके 9.8च घ्या बोलतात ते. तर 5 तिकडे जाऊन मल्टिप्लाय होतो, बरोबर. 7.5 बनतो आय गेस तो. 5 इंटू 1.5 7.5 इंटू जी. सो व्ही स्क्वेअर इज इक्वल टू, कुठे लिहू, खालती लिहितो, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू 7.5 इंटू जी बनतो. कॅल्क्युलेशन करायचं, तर ॲप्रॉक्स करतो कारण की ऑप्शनमध्ये डिफरन्सेस खूप दिसतात. तर जीला मी 10 लिहिलं तर हे डायरेक्टली 75 होतो. 75 म्हणजे 8च्या स्क्वेअरपेक्षा मोठा आहे आणि 9च्या स्क्वेअरपेक्षा छोटा आहे. सो 8.5 तुम्ही इथे मार्क करू शकतो डायरेक्टली, बरोबर. 12th क्वेश्चन. A disk of mass 25 kilogram and radius 0.2 is rotating at 240 revolution per minute. Okay. Retarding torque जो की त्याला स्टॉप करतो 20 सेकंडमध्ये. आणि टॉर्क कोणामुळे? तर टँजेन्शियल फोर्समुळे, जो की रिमवरती ॲक्ट होतो. म्हणजे एक डिस्क आहे, ओके, जसं की मास दिलाय 25, जसं की रेडियस दिलाय 0.2, परत अँग्युलर वेलोसिटी इज 240 रिव्होल्यूशन मीन्स 2 पाय रेडियन पर मिनिट मीन्स डिवाइड बाय 60. 0 विल गेट कॅन्सल. सो 6 1 6 4 जार 24. 4 इंटू 2 इज 8 पाय बनतो तो. ओमेगाचा व्हॅल्यू 8 पाय बनतो. किती बनतो? 8 पाय इज द अँग्युलर वेलोसिटी. आता त्यांचं म्हणणं असं की 20 सेकंडमध्ये हे सर्व स्टॉप होतं. तर टॉर्कचा फॉर्म्युला करा. टॉर्क म्हणजे आय इंटू अल्फा. ओके. डिस्क आहे तर मोमेंट ऑफ इनर्शिया शुड बी mr स्क्वेअर बाय 2 इंटू अल्फा. अल्फा म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी, चेंज इन अँग्युलर वेलोसिटी बाय टाइम टेकन. फायनल वेलोसिटी तर 0 झाली. इनिशियल किती होती? 8 पाय, जो आपण आता काढलाय. टाकावरती 8 पाय डिवाइड बाय खालती टाइम टेकन किती आहे? 10 सेकंडमध्ये हे सर्व काही झालेलं आहे. सॉरी 20 सेकंडमध्ये हे सर्व काही झालेलं. तर हा आहे टॉर्कचा व्हॅल्यू. ओके. सो 2 दिस 4 दिस इज 5. ठीक. काय बनणार हा? mr स्क्वेअर पाय mr स्क्वेअर बाय 5. तर टॉर्क इज इक्वल टू पाय एम, मास किती आहे? 25 पाय एम आर स्क्वेअर. 0.2 चा स्क्वेअर इज 0.2 इंटू अगेन 0.2 डिवाइड बाय किती? 5. ठीक आहे. 0.2 इंटू 0.2 इज 0.04. ओके. हा 0.04 बनेल. 0.04 डिवाइड बाय खालती 5 होतं आपलं, नाही का. आता हा जो मल्टिप्लिकेशन आहे, तर हा मल्टिप्लिकेशन ॲक्च्युली 1 बनतोय. 0.04 म्हणजे 4/100 करा. 1 4 4 4 कॅन्सल, 1 बनतो.
सो टॉर्कचा व्हॅल्यू पाय बाय 5 बनेल अल्टिमेटली, नाही का. सो टॉर्क इज इक्वल टू पाय डिवाइड बाय 5. बट टॉर्कचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. टॉर्क म्हणजे काय असतो, फोर्स बरोबर इंटू डिस्टन्स. पहा ना, जो टँजेन्शियल फोर्स अप्लाय करताय ना तुम्ही, तो ॲक्सिस पासून किती डिस्टन्सवरती, आर डिस्टन्सवरती. सो दॅट फोर्स इंटू दिस परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम ॲक्सिस, ओके, तो टॉर्क जनरेट करतो गोल फिरण्यासाठी. दॅट इज इक्वल टू पाय बाय 5. तर फोर्सची व्हॅल्यू काय, रेडियस खाली जाऊन डिवाइड होईल बरोबर. रेडियसची व्हॅल्यू 0.2 आहे, ऑलरेडी माहिती आहे. सो 5 इंटू 0.2 इज 1. सो आन्सर शुड बी पाय, ऑप्शन नंबर सी. एवढा टँजेन्शियल फोर्स हा नेसेसरी आहे आपल्यासाठी, नाही का. पुढे पार्टिकल ऑफ मास m परफॉर्म्स युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ऑफ रेडियस r विथ अ वेलोसिटी v. ओके, ठीक. पुढे इफ m, v अँड r आर इन्क्रीज बाय 50%, सगळेजण 50% वाढवतोय, then the necessary change in force required to maintain the particle in the uniform circular motion is what? सेंट्रिपिटल फोर्स बद्दल विचारतात. सेंट्रिपिटल फोर्स तर mv²/r असतो. आता मास 50% इन्क्रीज करायचा म्हणे. सो मासच्या की 1.5 m लिहिन मी. वेलोसिटी परत 50% इन्क्रीज करायची म्हणे. समजा 50% इन्क्रीज म्हणजे 1.5 टाइम्स पुराणी वेलोसिटी, एवढी वेलोसिटी होईल. रेडियस पण परत 50% इन्क्रीज करतोय आपण, म्हणजे रेडियस पण 1.5 r होतोय. सो 1.5 तर कॅन्सल झाला असेल. आता 1.5चा जो स्क्वेअर आहे ना, तो 2.25 बनतो पहा. तर 2.25 इंटू m इंटू दिस v² डिवाइड बाय खाली r. तर हा आहे आपला सेंट्रिपिटल फोर्स आधीचा, आणि हा आहे आपला नंतरचा सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजे नंतरचा हा 2.25 टाइम्स आधीचा आहे. करेक्ट. किती पर्सेंटनी वाढला. ओके, देन द नेसेसरी चेंज इन फोर्स म्हणे. चेंज इन फोर्स काय 2.25 टाइम्स झाला पाहिजे, बट चेंज कितीने झाला पाहिजे, 1.25 ने चेंज झाला पाहिजे. सांगतो कसं काय पहा. हा नंतरचा सेंट्रिपिटल फोर्स आहे, दॅट इज 2.25 mv²/r. आणि आधीचा सेंट्रिपिटल फोर्स इज लाईक mv²/r. सो दोघांचा डिफरन्स कराल तर यू विल गेट 1.25 इंटू mv²/r. mv²/r कॉमन करू शकता ना इथे. सो 2.25 - 1 इज 1.25. सो एवढ्यानी सेंट्रिपिटल फोर्स चेंज झाला पाहिजे. तर एवढ्यानी चेंज झाला पाहिजे याचा अर्थ 125% चेंज झाला पाहिजे. 125%. 125% मीन्स 125 डिवाइड बाय 100 मीन्स 1.25. 1.25 टाइम्स चेंज झाला पाहिजे. ओके. अदरवाईज पर्सेंटेजचा फॉर्म्युला कसा असतो, पर्सेंटेजचा फॉर्म्युला असतो चेंज डिवाइड बाय ओरिजिनल इंटू 100. चेंज किती आहे 1.25 mv²/r. ओरिजिनल किती आहे mv²/r इंटू 100 ना. कॅन्सल 1.25 इंटू 100 इज 125. असंही करू शकता तुम्ही. ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14. क्वेश्चन रीड कराल. बेसिकली मॅच करायचं आपल्याला, नाही का, टेबल मॅच करतोय आपण इथे. ओके. तर मॅच द फॉलोइंग कॉलम्स. आर म्हणजे रेडियस, आणि परत इथे आरच बोलतात का ते, मे बी के बोलायचं असेल त्याला. कॉलम 2 आय गेस रेडियस ऑफ गायरेशनचा कॉलम आहे. ठीक आहे. ओके. के फॉर सॉलिड स्पियर रोटेटिंग अबाउट इट्स टँजंट. हे बघा, सॉलिड स्पियर रोटेटिंग अबाउट टँजंट. सॉलिड स्पियर जर का डायमीटरच्या अबाउट रोटेट होत असेल तर 2/5 mr² एवढा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो. बट टँजंटच्या अबाउट म्हणजे पॅरल ॲक्सिस थेरमनी mh² ॲड करायला लागेल. म्हणजे किती बनेल पहा बरं, 7/5 mr². 7/5 mr². हा झाला मोमेंट ऑफ इनर्शिया, ॲक्च्युअल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पियर रोटेटिंग अबाउट टँजंट. बट आपल्याला माहिती, जर का रेडियस ऑफ गायरेशनच्या फॉर्मॅटमध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया लिहायचा असेल तर तो आपण mk² लिहितो. mm कॅन्सल. मग सांगा बरं, रेडियस ऑफ गायरेशनचा व्हॅल्यू काय बनला, √ऑफ 7/5 इंटू r. ओके. सो पहिल्याचा एचा जो मॅच आहे ना तो आहे आर मॅच आहे. एचा मॅच हा आर आहे. एचा मॅच आर, एक तर सी नाही तर डी. बरोबर. आता बीचा मॅच चेक करू आपण. ओके, म्हणजे आन्सर मिळून जाईल. बी साठी काय, के फॉर रिंग रोटेटिंग अबाउट टँजंट
परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. आता रिंगसाठी मला सांगा की या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr², बट टँजंटच्या अबाउट परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन, बरोबर. तर या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr² प्लस mh², h इज अगेन r. सो आन्सर शुड बी 2mr², बरोबर. पण आपल्याला रेडियस ऑफ गायरेशन शोधायचं आहे. बट रेडियस ऑफ गायरेशनच्या फॉर्मॅटमध्ये जर का मोमेंट ऑफ इनर्शिया लिहायचा असेल तर तो mk² लिहित असतो आपण. सो दोघी कॅन्सल होतो. सो सांगा बरं रेडियस ऑफ गायरेशनचा व्हॅल्यू किती? √2 टाइम्स r. ओके. सो बीचा मॅच हा √2 टाइम्स r म्हणजे p आहे. सो बीचा मॅच हा p आहे, एचा मॅच हा r होता नाही का. सो ऑप्शन नंबर डी हा आपला आन्सर आहे. डन. बाकी पुढचे दोन काढले नाही तरी चालेल, बट तुम्ही तुमच्या एंडवरतून काढून घ्याल. ओके. क्वेश्चन नंबर 15. कार is driven on the banked road of radius of curvature 20 with a maximum safe speed. Okay. In order to increase its safety speed by 10%. बँकिंग ऑफ रोडचा पहिले फॉर्म्युला सांगा काय? tan theta is equal to v²/rg. Car is driven on the banked road of radius of curvature 20 meter. Okay, with a maximum safe speed. Maximum safe speed म्हणजे हा वाला फॉर्म्युला यूज करायचा. ओके. तीन लिमिट असतात. एक अप्पर स्पीड लिमिट, लोअर स्पीड लिमिट आणि मॅक्सिमम सेफ स्पीड, सेफेस्ट स्पीड साठी हा फॉर्म्युला असतो, बरोबर. पाहता आता याच्यामध्ये v² इज इक्वल टू, बरोबर, काय बनणार? rg इंटू टॅन थिटा. याचा अर्थ v इज इक्वल टू काय? √of r इंटू g इंटू टॅन थिटा. आता म्हणतात काय पहा, इन ऑर्डर टू इन्क्रीज सेफ्टी स्पीड बाय 10%. हे बघा वेलोसिटी, आता ही सेफ स्पीड आहे काय. आता सेफ स्पीड हा 10% जर का वाढवायची असेल, कोणाचं 10%? त्याच्या स्वतःचाच. पुराणा सेफ स्पीड इज v. आता त्या vच्याच 10% तुम्हाला सेफ स्पीड वाढवायची. म्हणजे किती केली पाहिजे सेफ स्पीड? 1.1 टाइम्स v केली पाहिजे, बरोबर ना. आता एवढी जर का सेफ स्पीड व्हायची असेल तर रेडियस ऑफ कर्वेचर काय केलं पाहिजे, तुम्ही किती चेंज केलं पाहिजे असं ते विचारतात. देन इन्क्रीज इन रेडियस ऑफ कर्वेचर विल बी व्हॉट. बघा आता सेफ स्पीड जो आहे तुमचा तो तुम्हाला 1.1 टाइम्स करायचा, बरोबर ना. दोन्ही साईडला 1.1 टाइम्सने मल्टिप्लाय करा. सो आता जो तुमचा वेलोसिटी आहे हा 1.1 टाइम्स v आहे, बरोबर. आता 1.1 जर का आतमध्ये जाईल तर 1.1 चा स्क्वेअर इज 1.21. सो रेडियस ही 1.21 टाइम्स झाली पाहिजे नंतरची रेडियस, कारण की जी आणि टॅन थिटा दोघे काही चेंज करू शकत नाहीयेत आपण. तुम्हाला समजलं हा प्रोसेस मी काय केला आता? तुम्हाला वेलोसिटी 1.1 टाइम्स ओरिजिनल वेलोसिटी करायची. ओके. म्हणजे इथे जी वेलोसिटी आहे ना हीच तुम्हाला 1.1 टाइम्स करायची. आता याला 1.1 टाइम्स करायची असेल, बरोबर, तर राईट हँड साईड पण 1.1 टाइम्स झाला पाहिजे. बेसिकली हा 1.1 टाइम्स झाला म्हणजेच वेलोसिटी 1.1 टाइम्स झाली, करेक्ट. आता 1.1 टाइम्स करण्यासाठी 1.1 जर का आतमध्ये जाईल तर 1.21 बनेल स्क्वेअर होऊन. सो रेडियस शुड बी 1.21 टाइम्स ओरिजिनल रेडियस. ओके. म्हणजे रेडियस वाढली किती पाहिजे? 0.21 टाइम्स ओरिजिनल रेडियस एवढ्यानी वाढली पाहिजे. ओके. सो 0.21 टाइम्स ओरिजिनल रेडियस किती आहे? तर ओरिजिनल रेडियस ही 20 मीटर होता ना. सो करा प्रोडक्ट, काय बनतो? 4.2 मीटर बनतो होते का? ऑप्शन नंबर बी. ओके. क्वेश्चन नंबर 16. रेशियो ऑफ रेडियस ऑफ गायरेशन ऑफ अ रिंग to that of disk of same radius and same mass about tangential axis perpendicular to its plane. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टँजंट काय असतो बघूया. याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया असतो mr² आणि याच्या अबाउट किती? पॅरलल ॲक्सिस थेरम प्लस mh², दॅट मीन्स 2mr². सो रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2mr². ओके. आता डिस्कसाठी डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस mr²/2 प्लस या ॲक्सिसच्या अबाउट काय असणार आहे? प्लस mr² by using parallel axis theorem, that is 3/2 mr². ओके. आता रेडियस ऑफ गायरेशनचा रेशो विचारतात. पहिले मोमेंट ऑफ इनर्शियाचा रेशो करूया. कोणत्या सिक्वेन्समध्ये विचारतात पहा? रिंग आणि त्याच्यानंतर डिस्क. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग डिवाइड बाय मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क इज इक्वल टू रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2mr², डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 3/2 mr². mr² कॅन्सल. हा वरती गेला तर 4/3 बनणार आहे. सो हे सर्व कॅन्सल करून मी 4/3 लिहितो. आता रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो? रिंगचा मास
इंटू रेडियस ऑफ गायरेशनचा स्क्वेअर. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो? डिस्कचा मास इंटू डिस्कचा रेडियस ऑफ गायरेशनचा स्क्वेअर. बरोबर, मास मास दोघांचे कॅन्सल कारण की सेम आहेत. सो दोघांचा रेडियस ऑफ गायरेशनचा रेशो म्हणजे ओके अंडर रूट करायला लागेल दोन्ही साईडला. सो अंडर रूट ऑफ 4 डिवाइड बाय 3 दॅट इज 2 डिवाइड बाय रूट 3. ओके 2:√3 हे करू शकतो आपण असं. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 17. हा काय, 2 discs A and B, each of radius r and mass m, are attached as shown in the figure. Okay. As shown from the system. वर्डिंग ठीक आहे. पहा आता हे दोन डिस्क आहेत ए आणि बी, दोघांचा रेडियस आर आहे आणि हे असं बेसिकली एकमेकांना असं टच करतात, काय एक्सटर्नली टच करतात, चिटकून ठेवलेली आहेत. बरोबर. आता ॲक्सिस कसा आहे माहिती का, ए मधून पास होतो बट आतमध्ये ॲक्सिस, आतमध्ये या स्क्रीनच्या आतमध्ये. ओके, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस सिस्टम अबाउट अन ॲक्सिस परपेंडिक्युलर टू प्लेन. ओके, प्लेनला परपेंडिक्युलर अँड पासिंग थ्रू सेंटर ऑफ डिस्क ए. म्हणजे जसं मी बोललो ना की ॲक्सिस कसा आहे, ए मधून पास होतोय सेंटरमधून आणि आतमध्ये ॲक्सिस आहे. सांगा मला या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे या ॲक्सिसच्या अबाउट mr²/2 असणार की नाही. प्लस या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस इज ॲक्च्युअली mr²/2, पण दिस पर्टिक्युलर ॲक्सिस इज इक्वल टू प्लस mh² करायला लागेल आपल्याला, पॅरल ॲक्सिस थेरम, प्लस mh इज 2r mh². करा ॲडिशन, काय बनतो हा mr²/2 प्लस अगेन mr²/2 प्लस 4 mr². हे बघा mr²/2 प्लस mr²/2 इज लाईक mr² प्लस 4 mr² इज 5 mr². ऑप्शन नंबर बी. क्वेश्चन नंबर 18. Particle is moving in uniform circular motion with speed v and radius r. Angular acceleration of particle is. हे दोन्ही सेमच आहेत ॲक्च्युली, मी खालून बघतोय काय. युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये जर का पार्टिकल गोल फिरत असेल बरोबर, तर अँग्युलर व्हेलोसिटी चेंज होण्याचा काही प्रश्नच नाही. अँग्युलर व्हेलोसिटी v/r असतो ना, रेडियस तेवढीच आहे, व्हेलोसिटीचा व्हॅल्यू तेवढाच आहे, तर अँग्युलर व्हेलोसिटी चेंजच नाही होणार. तर अँग्युलर ॲक्सेलरेशन असण्याचा प्रश्नच नाही आहे. सो अँग्युलर ॲक्सेलरेशन हे क्लिअरली 0 असणार आहे. ऑप्शन नंबर डी. ओके, क्वेश्चन नंबर 20 या लेसनचा नाही ॲक्च्युली. ओके, मिसप्लेस झालेला क्वेश्चन आहे. 21 करतोय पहा मी. सी, पार्टिकल इज परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अलॉंग अ सर्कल ऑफ रेडियस आर. ठीक आहे, आर रेडियसचा सर्कल करतोय तो. काय म्हणतात पुढे, इन हाफ दी पिरियड ऑफ रिव्होल्युशन, म्हणजे हाफ रिव्होल्युशन नंतर डिस्प्लेसमेंट किती आहे आणि डिस्टन्स कवर्ड किती. हे बघा, डिस्प्लेसमेंट तर 2r आहे रे, डायरेक्टली पहा ना, इथून गेला भली असं असेल बट गेला तर इथेच आहे ना. सो डिस्प्लेसमेंट इज दिस 2r अँड डिस्टन्स कवर्ड इज सर्कम्फरन्सचा अर्धा, दॅट इज πr. बरोबर ना. सो 2r अँड πr. सर्कम्फरन्स 2πr असतो नाही का, डिवाइड बाय 2 करा, 2 कॅन्सल, सो πr. करेक्ट. सो डिस्प्लेसमेंट इज 2r अँड डिस्टन्स कवर्ड इज πr. पुढे जातो. 22. क्वेश्चन नंबर 22 पहा. बॉडी इज रोटेटिंग अबाउट इट्स ओन ॲक्सिस. इट्स रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज x. ओके, हाफ I ω² इज x अँड इट्स अँग्युलर मोमेंटम इज y. अँग्युलर मोमेंटम म्हणजे I ω इज ॲक्च्युअली y. विचारतात काय, मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ॲक्सिस इज. एक काम करतो मी, याला जरा I² ω² करू आणि इथे y² करू, दोन्ही साईडला स्क्वेअर केला आणि दोघांना सरळ सिंपल डिवाइड करू आपण. डिवाइड केलं तर ω² कॅन्सल, I आणि x² कॅन्सल. सो इथे 1 डिवाइड बाय 2i बनतो, 1/2i इज इक्वल टू x/y². उलटा करा दोघांना. सो 2iचा व्हॅल्यू हा y² डिवाइड बाय x बनतो. सो 2 तिकडे जाऊन डिवाइड होतो. सो मोमेंट ऑफ इनर्शियाचा व्हॅल्यू y² डिवाइड बाय 2x बनतो. y² डिवाइड बाय व्हॉट, 2x. ओके, नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 23. डिस्क हॅज अ मास m अँड रेडियस r. हे बघा, एक डिस्क आहे, जसं की मास m आहे आणि रेडियस किती आहे, r आहे. ओके, पुढे. सो हाऊ मच टँजेन्शियल फोर्स शुड बी अप्लाइड टू द रिम. या रिमला किती टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला पाहिजे आपण, सो ॲज टू रोटेट विथ अँग्युलर व्हेलोसिटी ओमेगा इन टाइम t.
मला सांगा पहिले की सुरुवातीला तर रेस्टमध्ये टॉर्कचा फॉर्म्युला असा क्वेश्चन आला ना की किती फोर्स अप्लाय केला पाहिजे रिमला, तर पहिले टॉर्क लिहायचा. टॉर्क असतो I इंटू अल्फा, बरोबर. आता मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे डिस्कचा, तर mr²/2 आहे नाही का. या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr²/2. अल्फा किती आहे, अल्फा म्हणजे चेंज इन अँगुलर व्हेलोसिटी बाय टाइम टेकन, बरोबर की नाही. पहिले 0 होती, नंतर ओमेगा झाली अँगुलर व्हेलोसिटी. सो चेंज इज ओमेगा ओनली, टाइम टेकन इज टी ओनली. आहे टॉर्क, आणि टॉर्क म्हणजे पण फोर्स इंटू डिस्टन्स असतो. कोणता डिस्टन्स, टँजेन्शियल फोर्स इंटू त्या ॲक्सिस पासनचा डिस्टन्स त्या फोर्सचा, बरोबर. करा कॅल्क्युलेशन. हा आर कॅन्सल, हा स्क्वेअर कॅन्सल, किती बनतो फोर्स, mr/2t आहे का, mr/2t. ऑप्शन नंबर बी आपला फोर्स आहे. ओके, क्वेश्चन नंबर 24. बरेचसे क्वेश्चन आता हे पण सर्व रिपीट आहेत बरं. क्वेश्चन्स 2020 आणि 21 मध्ये ऑलरेडी केले आहेत आपण. बकेट कंटेनिंग वॉटर इज रिवॉल्ड इन अ वर्टिकल सर्कल. हे बघा, तो बकेट ना असा गोल फिरतो वर्टिकल सर्कलमध्ये. टू प्रिव्हेंट द वॉटर फ्रॉम फॉलिंग डाऊन, वरती वेलोसिटी किती असली पाहिजे माहिती ना तुम्हाला, √gr असली पाहिजे. ही वेलोसिटी आहे. वेलोसिटी शुड बी √gr. बट विचारतात काय, मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन. एक काम करतो मी, ओमेगा काढतो, याला डिवाइड बाय आर करतो, डिवाइड बाय आर करतो. सो v/r हा ओमेगा आहे. सो ओमेगा शुड बी इक्वल टू √g/r बनतो हा, बरोबर की नाही. g डिवाइड बाय आर, खालच्या आरला मी √r लिहू शकतो, कॅन्सल. सो √g/r ओमेगा बनला. बट ओमेगाचा फॉर्म्युला माहिती, 2π × f असतो आपला ओमेगा. तर फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू काय काढू शकता तुम्ही, 2π तिकडे जाऊन डिवाइड होणार, 1 डिवाइड बाय 2π √g/r. ओके, 1 डिवाइड बाय 2π √g/r, 1 डिवाइड बाय 2π √g/r. सो एवढी फ्रिक्वेन्सी हवी आहे. ओके, पुढे. Two bodies of mass m and 3m, okay, are rotating in a horizontal circle of radius r and 1/3 r, sorry, r/3 आहे बहुतेक. पुढे, tangential speed of body of mass m. एकच मिनिट काय, मी इथे जस्ट ड्रॉच करून ठेवतो. एकाचा मास m आहे, एकाचा मास 3m आहे म्हणलं. ओके, एकाचा रेडियस r आहे, एकाचा रेडियस r/3 आहे. याचा रेडियस मी r/3 लिहितोय. ठीक आहे, पुढे. टँजेन्शियल स्पीड ऑफ मास m इज n टाइम्स दॅट ऑफ हेवियर मास. सो याचा जो वेलोसिटी आहे ना, हे n टाइम्स हेवियर मास आहे, आणि हेवियर मासचा वेलोसिटी v. तर m वाल्या मासचा वेलोसिटी इज nv. दोघांचा सेंट्रिपिटल फोर्स सेम आहे म्हणे. सेंट्रिपिटल फोर्स काय असतो, m v²/r. याचा सेंट्रिपिटल फोर्स m v²/r इज r/3. कॅन्सल करा सर्व गोष्टी ज्या कॅन्सल होऊ शकतात. इथे काय राहणार, v² पण कॅन्सल ॲक्च्युली. इथे फक्त n² राहिला, आणि इथे काय राहतो माहिती का, 3 सर्वात वरती जाणार आणि 9 बनणार. सो n² इज इक्वल टू 9, दॅट मीन्स n इज इक्वल टू 3. आहे ऑप्शन 3, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 26. A body moving in a circular path with a constant speed. कॉन्स्टंट स्पीडनी गोल फिरतो. ओके, तर हाफ mv², मास कॉन्स्टंट, स्पीड कॉन्स्टंट, सो कायनेटिक एनर्जी पण कॉन्स्टंट, बरोबर ना. मोमेंटम कॉन्स्टंट नसतो, मोमेंटम म्हणजे mv. वेलोसिटीचं डायरेक्शन चेंज होतोय ना, भले व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, बट डायरेक्शन चेंज होत असल्यामुळे चेंज होतोय, वेलोसिटी चेंज होतोय. ॲक्सेलरेशन कॉन्स्टंट आहे का, नाही आहे. ॲक्सेलरेशनचं व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, बट ॲक्सेलरेशनचं डायरेक्शन इज ऑलवेज टुवर्ड्स द सेंटर. सो हर एक पॉईंटला ॲक्सेलरेशनचं डायरेक्शन हा चेंज होत जातोय. याचा अर्थ ॲक्सेलरेशन पण कॉन्स्टंट नाही आहे. ओके, क्वेश्चन नंबर 27. पहा रे, क्वेश्चन नंबर 27. Solid sphere of radius r has mass m. Moment of inertia of a solid sphere about an axis at a distance r/2 from the center. Okay, हे घे. सॉलिड स्पिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर हा 2/5 mr² आला पाहिजे, करेक्ट. आता ॲक्सिस ते काय म्हणताय माहिती का, r/2 वरती आहे म्हणा. सेंटरपासून r/2 जा, पॅरल ॲक्सिस थेरम यूज करा. काय असतो या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया, या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 mr², करेक्ट, प्लस या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 mr² प्लस mh².
एच हा आपला r/2 आहे, बरोबर. सो काय बनेल कॅल्क्युलेशन, 2/5 mr² प्लस mr²/4 बनतो नाही का खाली, क्रॉस मल्टिप्लिकेशन 4 × 2 इज 8 mr² प्लस दिस इज 5 mr² डिवाइड बाय खाली दोघांचा प्रोडक्ट दॅट इज इक्वल टू 20. सो 13 mr² डिवाइड बाय 20 आपला आन्सर बनतो 13 mr² डिवाइड बाय 20. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 28 पहा काय. क्वेश्चन नंबर 28. ओके, तर a solid sphere of mass m and radius r is rotating about its diameter. Solid sphere आहे काय, सो मोमेंट ऑफ इनर्शिया काय होणार त्याचा 2/5 mr². ओके, a solid cylinder of same mass and same radius is also rotating about its geometrical axis. आता सॉलिड सिलेंडर आहे काय, मास सेम रेडियस सेम, पण मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो सॉलिड स्पिअरचा सिलेंडरचा या ॲक्सिसच्या अबाउट mr² डिवाइड बाय 2 असतो, कारण की सिलेंडर ऍक्ट्स ॲज अ डिस्क, खूप जास्त थिकनेसचा डिस्क आहे तो, बरोबर. पुढे आता काय पहा, same mass same radius is also rotating about its geometrical axis with a angular speed twice that of sphere. स्पिअरचा angular speed ओमेगा असेल तर याचा 2 ओमेगा आहे. The ratio of kinetic energy of sphere to cylinder, बघा आता मी एक काम करतो, कायनेटिक एनर्जी ऑफ स्पियर डिवाइड बाय कायनेटिक एनर्जी ऑफ सिलेंडर. ओके, दॅट इज इक्वल टू कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय, हाफ आय ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय हाफ आय ओमेगा स्क्वेअर. आता पहा हाफ हाफ कॅन्सल, आता मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ स्पियर काय 2/5 mr², ओमेगाला ओमेगा डिवाइड बाय मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सिलेंडर काय mr²/2. ओमेगा किती डबल आहे ना, केलं त्याने डबल आहे ओमेगा म्हणून, mr² कॅन्सल, करेक्ट. हा 2 सर्वात वरती जाईल तर 4/5 बनेल, 4/5 4 डिवाइड बाय 5. ओमेगा स्क्वेअर कॅन्सल, बट हा 2चा स्क्वेअर 4 खालीच राहणार, सो 4 पण कॅन्सल होणार. सो 1/5 हा आपला आन्सर आहे, 1:5, करेक्ट. 29, क्वेश्चन नंबर 29 पहा. When a bob of mass m moves in horizontal circle of radius r with a uniform speed v having a length of string l, conical pendulumचा क्वेश्चन आहे, लेंथ ऑफ स्ट्रिंग इज l. ओके, हा फिरतोय गोल आणि तो जो रेडियस आहे तर तो रेडियस आय गेस r आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सेमी वर्टिकल अँगल इज थीटा, बाकी सर्व डिनोशन्स ॲज इट इज. द सेंट्रिपिटल फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉब विल बी, सेंट्रिपिटल फोर्स किती ॲक्ट होत असतो टी साइन थीटा. हे पहा ना, टेन्शन वरती आहे, करेक्ट, तर हे पण थीटा, सो टी कॉस थीटा वरती आणि टी साइन थीटा बेसिकली या डायरेक्शनमध्ये, टी साइन थीटा ॲक्ट्स ॲज अ सेंट्रिपिटल फोर्स. ओके, आणि खाली एम जी असतो. एक काम करतो मी, टी कॉस थीटाला एम जी लिहू शकतो का मी, पहा ना, टी कॉस थीटा इज इक्वल टू एम जी. सो टेन्शनच्या जागी मी एम जी बाय कॉस थीटा असं लिहू शकतो, बरोबर. टेन्शनचा जो सेकंड कॉम्पोनंट आहे या डायरेक्शनचा दॅट इज टी साइन थीटा. ओके, दॅट प्रोव्हाइड सेंट्रिपिटल फोर्स. सो आपला आन्सर हा ॲक्च्युली टी साइन थीटा आहे, पण टेन्शनच्या जागी मी एम जी बाय कॉस थीटा लिहीन इंटू साइन थीटा. सो मी काय करीन पहा, साइन थीटा बाय कॉस थीटा त्याला मी डायरेक्टली टॅन थीटा पण लिहू शकतो. हा आपला सेंट्रिपिटल फोर्स आहे. व्हॉट इज टॅन थीटा? टॅन थीटा म्हणजे अपोजिट साइड जो की आर आहे. पहा ना, या ट्रायंगलमध्ये, हा ट्रायंगल समजतो ना, या ट्रायंगलमध्ये टॅन थीटा इज अपोजिट साइड दॅट इज आर डिवाइड बाय ॲडजस्टंट साइड हा हाईट आहे, हाईट. पण पायथागोरसनी हाईट काढणार कसा आपण, तर l² मायनस ऑफ r². आणि पहा ना तुम्ही, हा h² प्लस r² इज इक्वल टू l², पायथागोरस. सो h² काय असणार आहे l² मायनस ऑफ r². सो h अंडर रूटमध्ये टाका. पहा असं आहे का, mgr डिवाइड बाय अंडर रूट l² मायनस r². mgr डिवाइड बाय अंडर रूट l² मायनस ऑफ r². ऑप्शन नंबर ए आपला इथे आन्सर आहे, ठीक आहे. क्वेश्चन नंबर 30.
रिंग, सॉलिड स्फिअर अँड डिस्क हॅव द सेम मास अँड रेडियस. सगळ्यांचा मास अँड रेडियस सेम आहे. विच ऑफ देम हॅव दी लार्जेस्ट मोमेंट ऑफ इनर्शिया. हे पहा, रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr². सॉलिड स्फिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 mr². ओके, अँड द डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr²/2. सगळ्यांचा मास सेम, सगळ्यांचा रेडियस सेम, तर डेफिनेटली रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया जास्त आहे. बरोबर ना. mr² हे कमी आहे, 2/5 कमी करतो त्याला. mr²/2 आहे, हाफ आहे. सो रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा सर्वात जास्त आहे. ऑप्शन नंबर ए. क्वेश्चन नंबर 31. Non-uniform circular motion, ratio of tangential to radial acceleration. हे पहा, tangential to radial acceleration. Tangential acceleration म्हणजे angular acceleration into radius. ओके, माहिती ना तुम्हाला हे. आणि रेडियल ॲक्सेलरेशन हा v²/r असतो. v² डिवाइड बाय व्हॉट, r. r वरती जाऊन r² बनतो. असा आन्सर असला पाहिजे. अल्फा r²/v². अल्फा r² डिवाइड बाय v². ऑप्शन नंबर डी. Okay. A can filled with water, okay, is revolved in a vertical circle. बघा काय, एक कॅन आहे जो की वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये गोल फिरतोय. रेडियस r बोलतात ते, ठीक आहे. आता वॉटर खाली पडलं नाही पाहिजे, त्यासाठी टाइम पिरियड ऑफ रिव्होल्यूशन काय असला पाहिजे म्हणून. जेव्हा तो वरती आहे ना तेव्हाचा टाइम पिरियड विचारतात ते. ओके, सो वॉटर खाली पडलं नाही पाहिजे यासाठी वेलोसिटी जो आहे ना टॉपचा तो √gr असला पाहिजे. ओके, मी रिपीट करतो, टॉपचा वेलोसिटी √gr असला पाहिजे. v शुड बी इक्वल टू √gr. सो v/r. ओके, म्हणजे ओमेगा शुड बी इक्वल टू √g/r. मग टाइम पिरियड हा 2π/ओमेगा असतो. ओमेगाचा व्हॅल्यू √g/r आहे, तो उलटा होऊन √r/g बनतो नाही का, √r/g बनतो. पहा असा आहे का, 2π√r/g. 2π√r/g. सो असा हा बनतो. ओके ओके. तर पहा नेक्स्ट क्वेश्चन नंबर 33. ओके, काय पहा, सॅटेलाइट ऑफ मास m. ओके, लेट अस से फॉर एक्झाम्पल दिस अर्थ अँड एक सॅटेलाइट आहे जसं की मास m आहे आणि अर्थचा मास हा m आहे, कॅपिटल M आहे. तर तो सॅटेलाइट ना रिव्हॉल्व करतो अराउंड द अर्थ और अराउंड द प्लॅनेट. ऑर्बिट ऑफ रेडियस r. आता हा ऑर्बिट आहे ना, त्या ऑर्बिटचा रेडियस हा स्मॉल r आहे नाही का. तर ते विचारता अँग्युलर मोमेंटम ऑफ सॅटेलाइट अबाउट सेंटर ऑफ ऑर्बिट विल बी व्हॉट. तेव्हा अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला mv/r असतो. m म्हणजे सॅटेलाइटचा मास. कोणताही ऑब्जेक्ट जर का गोल फिरत असेल ना, बरोबर, तर त्या ऑब्जेक्टचा अँग्युलर मोमेंटम हा त्याचा मास इंटू त्याची वेलोसिटी इंटू दिस r असा असतो. बेसिकली अँग्युलर मोमेंटम हा i ओमेगा असतो. i म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया हा mr² असतो, कारण की पॉईंट खूप छोटा पॉईंट आहे तो आणि डिस्टन्स खूप मोठा आहे. सो mr² हा त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो. आणि वेलोसिटी, अँग्युलर वेलोसिटी सर्वांना माहिती आहे v/r असतो. r कॅन्सल, सो mvr असा बनलेला आहे तो. तर सो हा झाला अँग्युलर मोमेंटम, मास ऑफ सॅटेलाइट. आता वेलोसिटी किती असते, तर कसं आहे पहा, वेलोसिटी जी आहे नाही का, कोणाची वेलोसिटी, सॅटेलाइटची वेलोसिटी, क्रिटिकल वेलोसिटी बोलतो नाही का, ज्या वेलोसिटीने तो गोल फिरतो, ग्रॅव्हिटेशनमध्ये शिकला आपण. तर ती वेलोसिटी √gm/r असली पाहिजे, वेअर m इज द मास ऑफ अर्थ. याचं डेरिव्हेशन असं आहे की गोल फिरण्यासाठी जो सेंट्रिपिटल फोर्स लागतो mv²/r, याचा मास इंटू याची वेलोसिटी डिवाइड बाय r. सो जेवढा सेंट्रिपिटल फोर्स लागतो, दॅट सेंट्रिपिटल फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय ओके ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे या दोघांमध्ये जे अट्रॅक्शन आहे ना, किती असतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स, gmm/r². करेक्ट. सो हा r आणि हा स्क्वेअर कॅन्सल, सो हा m आणि हा m कॅन्सल. सो इथून पहा ना, वेलोसिटीचा फॉर्म्युला √gm/r बनतो की नाही, मग तोच फॉर्म्युला मी इथे लिहिला आहे. सो हा आहे अँग्युलर मोमेंटम. आता ज्यामध्ये या r ला मी √r असं लिहू शकतो, एक √r आणि याच्यासोबत कॅन्सल. ओके, सो m इंटू √gmr असा आन्सर बनतो. बट हा पण m जर का आतमध्ये टाकाल तर g कॅपिटल M मास ऑफ अर्थ इंटू हा m आतमध्ये आला तर m² बनणार इंटू r. ऑप्शन नंबर डी असा आन्सर इथे बनवू शकतो. क्वेश्चन नंबर 34. रिलेटिव्ह अँग्युलर स्पीड ऑफ r हँड अँड द सेकंड हँड. रिलेटिव्ह स्पीड पहिले काय असते बघूया आपण.
समजा एखादा व्हेकल आहे जो की 40च्या स्पीडने जातोय, 40 मीटर पर सेकंड, आणि समजा त्याच्या साईडला एक दुसरा व्हेकल आहे जो की लेटेस्ट से फॉर एक्झाम्पल 10 मीटर पर सेकंडने जातो. तर रिलेटिव्ह स्पीड काय असते सांगतो. रिलेटिव्ह स्पीड या दोघांच्या स्पीडमधला डिफरन्स असतो. तुम्ही समजा ना, तुम्ही जर का या व्हेकलमध्ये बसलात, बरोबर, तर हा 40च्या स्पीडने जाणारा व्हेकल तुम्हाला 30च्या स्पीडने जातोय असं वाटायला लागणार. हा व्हेकल ऍक्च्युअलमध्ये जातोय 40च्या स्पीडने, बट तुम्ही पण तर 10च्या स्पीडने जातात पुढे, मग तो एक्स्ट्रा 30च्या स्पीडने जातोय आणि आपण त्याला पाहते वेळी आपल्याला असं वाटतं की तो 30च्या स्पीडने पुढे जातोय. सो रिलेटिव्ह वेलॉसिटीचा कॉन्सेप्टच असा आहे की एक वेलॉसिटी मायनस दुसरी वेलॉसिटी. ओके, आता इथे पहा, रिलेटिव्ह अँग्युलर स्पीड ऑफ आर हँड अँड द सेकंड हँड. आर हँडचा अँग्युलर वेलॉसिटी शोधा तुम्ही पहिले, नाही का. तर 2π अँग्युलर वेलॉसिटीचा फॉर्म्युला असतो 2π डिवाइड बाय टाइम पिरियड. आर हँडचा टाइम पिरियड ओके किती 12 तासात तो एकदा गोल फिरतो, नाही का. सो टाइम पिरियड इज 12 hours and 1 hour means 60 minutes and 1 minute means again 60 seconds. अँग्युलर वेलोसिटी आर हँडचा. सेकंड हँडचा अँग्युलर वेलोसिटी पहा 2π डिवाइड बाय 2π डिवाइड बाय सेकंड हँडचा अँग्युलर वेलोसिटी इज 2π डिवाइड बाय टाइम पिरियड. सेकंड हँडचा टाइम पिरियड 60 seconds ओनली. 60 सेकंडमध्ये तो एकदा पूर्णपणे गोल फिरून जातो. करेक्ट. आता या दोघांचा जो डिफरन्स आहे ना, तो असतो आपला रिलेटिव्ह अँग्युलर स्पीड. आता हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. सो मी एक काम करतो, हे मायनस हे करतो. सो 2π बाय 60 मायनस ऑफ 2π डिवाइड बाय 12 इंटू 60 इंटू 60. इथे मी एक काम करतो, इथे 12 लिहितो, खाली पण 12 लिहितो, वरती 60 लिहितो, खाली पण परत एकदा 60 लिहितो. सो दॅट डिनॉमिनेटर दोघांचा सेम झालेला आहे. ओके, सो खालती 12 इंटू 60 इंटू 60 इज 3600. ओके, आणि वरती जो प्रोडक्ट आहे हा 24 इंटू 6 किती म्हणतो आहे, 24 इंटू 3 72 इंटू 1440 असा काहीतरी बनतो हा प्रोडक्ट इंटू पायला पाय. ठीक आहे, मायनस ऑफ 2π डिवाइड बाय हे जे दिसतं तुम्हाला हे असं आहे. आता वरती डिफरन्स किती बनणार 1438π डिवाइड बाय खालती 12 इंटू 3600. आता असा आन्सर कुठे मॅच करतोय बघा. असा मॅच नसेल करत तर हाफ करूया आपण. याला 6 लिहितो आणि याला इथे 719 असं लिहितोय. ॲटलिस्ट हा तरी मॅच करेल. 719π बरोबर ना. 719π डिवाइड बाय या दोघांचं प्रोडक्ट इज 21600. 21600 ऑप्शन नंबर सी मॅच करतो. नेक्स्ट सम क्वेश्चन नंबर 35. हा काय एक मास आहे जो की एका स्ट्रिंगला बांधलेला आहे, जसं की लेंथ एल आहे. ओके, हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन करतोय विथ अ कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी अँड इट्स अँग्युलर मोमेंटम इज एल. हे बघा, अँग्युलर मोमेंटम म्हणजे एम इंटू व्ही इंटू आर असतो, बट आर हा इथे लेंथ आहे. ठीक आहे, सो अँग्युलर मोमेंटम हा एल आहे म्हणा. पुढे इफ द स्ट्रिंग इज नाव हाफ. स्ट्रिंगला जर का आपण अर्ध्यातनं कट केलं, असं अर्धाच केला नाही का स्ट्रिंगला, कीपिंग अँग्युलर वेलोसिटी सेम. अँग्युलर वेलोसिटी सेम ठेवली काय, देन द अँग्युलर मोमेंटम विल बिकम व्हॉट. बघा आता पहा, ऑब्जेक्ट आहे जो की एंडला बांधलेला आहे आपण, आणि आपण त्याला असा गोल फिरवतो. तर अँग्युलर मोमेंटम हा आय ओमेगा करतो. MVRच्या जागी आय ओमेगा करतो, बिकॉज हे थोडंसं सोपं जाईल. बरोबर. आता आय ओमेगाला काय लिहू शकतो मी. आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. सांगायचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, mr² असणार आहे, m इंटू रेडियसचा स्क्वेअर, बरोबर, इंटू अँग्युलर मोमेंटमला अँग्युलर वेलोसिटीला अँग्युलर वेलोसिटी ॲज इट इज. समजा जर का स्ट्रिंग तुम्ही अर्धी केली तर रेडियस अर्धा होणार ना, अर्ध्याचा स्क्वेअर 1/4. करेक्ट. बट तुम्ही ओमेगाला काहीच नाही करणार आहे, अँग्युलर वेलोसिटी सेम ठेवणार आहे. सो ऑटोमॅटिकली अँग्युलर मोमेंटम हा 1/4 होईल. सो L/4 होईल तुमचा अँग्युलर मोमेंटम. समजलं का. परत सांगू का, आय ओमेगा हा अँग्युलर मोमेंटम आहे. आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. हा रॉड नाही आहे तुमच्या माहितीच, तो ही स्ट्रिंग आहे. स्ट्रिंग
जसं की मास इग्नोर करतोय आपण, मास फक्त याचा पकडताय तुम्ही मास. सो याचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा m इंटू दिस आर स्क्वेअर, एम आर स्क्वेअर हा मोमेंट ऑफ इनर्शिया इंटू ओमेगाला ओमेगा. आता स्ट्रिंग जर का अर्धी केली तर रेडियस हाफ होणार, हाफचा स्क्वेअर 1/4 होणार, ओमेगा तेवढाच ठेवताय बोलताय. सो ऑटोमॅटिकली अँग्युलर मोमेंटम 1/4 होणार. सो L/4. ठीक आहे. नेक्स्ट सम. Question number 36. A van is moving with a speed of 108 km per hour. 108 km means 1000 meter. 1 hour means 3600 seconds. Correct? So हे दोन झिरो कॅन्सल. करेक्ट. इथे 36 चा टेबल, 36 3 जा 36 1 वरती 30 बनतो बा, 30 मीटर पर सेकंड बनून जातो स्पीड. सो वेलोसिटी इज 30 मीटर पर सेकंड. पुढे लेवल रोडला ट्रॅव्हल करतोय, कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन हा 0.5 आहे रोड आणि टायर मधला. सेफ स्पीड शोधायची आहे. ओके. अँड रेडियस ऑफ कर्वेचर शाल बी फॉर सेफ ड्रायव्हिंग ऑफ व्हॅन द मिनिमम रेडियस ऑफ कर्वेचर शुड बी. काय असलं पाहिजे आपल्याला फॉर्म्युला माहिती परत. सेफ स्पीड इज इक्वल टू अंडर रूट ऑफ म्यू आर जी. हॉरिझॉन्टल टर्न आहे बरं इथं, बँकिंग वगैरे काही संबंध नाही आहे. वेलोसिटी तर 30 दिली आहे त्यांनी ऑलरेडी. अंडर रूट ऑफ कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन इज 0.5, 1/2 लिहितो याला. रेडियस माहीत नाही आहे बरोबर, जीचा व्हॅल्यू 10 असतो. सो हा इथे 5 बनतो. 5 इंटू आर शुड बी 30, दोन्हीकडे स्क्वेअर केला तर तिकडे 900 बनेल अँड दॅट इज इक्वल टू 5 आर. सो आरचा व्हॅल्यू हा 180 बनेल. ऑप्शन नंबर सी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 37. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट ॲक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन अँड पासिंग थ्रू सेंटर. तेव्हा रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया mr स्क्वेअर जो आपल्याला माहिती तो 4 त्यांनी दिला आहे. देन मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द टँजंट इन दी प्लेन. तेव्हा रिंगचाच मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर हा mr स्क्वेअर बाय 2 असतो. मग अबाउट टँजंट इन इट्स प्लेन साठी प्लस mr स्क्वेअर करायला लागतं नाही का. याच्या अबाउट mr स्क्वेअर बाय 2 प्लस mh स्क्वेअर. सो हा बनतो 3/2 mr स्क्वेअर. टँजंटच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया हा 3/2 mr स्क्वेअर बनतो बरोबर. बट mr स्क्वेअरचा व्हॅल्यू 4 दिला त्यांनी ऑलरेडी बरोबर. किती बनणार सांगा बरं. 12 डिवायडेड 2 इज 6. आन्सर शुड बी 6. हा पण क्वेश्चन होता 20 मध्ये होता आय गेस. पुढे अ वेटलेस स्ट्रिंग कॅन सपोर्ट अ टेन्शन ऑफ 30 न्यूटन. ओके. एक स्ट्रिंग आहे जो की 30 न्यूटनचं टेन्शन सपोर्ट करू शकतो. स्टोन आहे 0.5 kgचा आणि ज्याला की बांधलेला आपण आणि सर्क्युलर मोशन लाईक फिरवलं आपण त्याला नाही का, ऑफ रेडियस 2 मीटर इन अ वर्टिकल प्लेन. वर्टिकल सर्क्युलर मोशन केलं का त्याच्यासोबत. देन द मॅक्सिमम अँगुलर वेलोसिटी ऑफ स्टोन विल बी व्हॉट. तेव्हा स्ट्रिंग ब्रेक होण्याचे चान्सेस हे बॉटम पोझिशनलाच असणार आहे, कारण की बॉटम पोझिशनलाच टेन्शन हे सर्वात जास्त असतं. तर जो टेन्शन आहे तो 30 न्यूटनच सपोर्ट करू शकतो. सो त्याच्यापेक्षा जास्त गेला नाही पाहिजे. दुसरा फोर्स कोणता आहे, mg आहे. सो टेन्शन हा 30 मायनस ऑफ mg. वरचा फोर्स मायनस खालचा फोर्स. ओके. म्हणजे नेट वरचा फोर्स जो की सेंट्रिपिटल फोर्स म्हणून काम करेल नाही का. ठीक आहे. आपल्याला शोधायचं आहे मॅक्सिमम अँग्युलर वेलोसिटी बरोबर. आता सर्व काही दिलं आहे. मास किती दिला आहे पहा बरं, 0.5 दिला आहे. जी हा 10 घेतो मी, म्हणजे याला 5 करतो डायरेक्टली मल्टिप्लिकेशनला. हा 25 बनला. ठीक आहे. डायरेक्टली 25 लिहितो इथे. ओके. सो 25 शुड बी इक्वल टू मास अगेन 0.5. रेडियस ही 2 मीटरचा रेडियस आहे नाही का. करेक्ट. इंटू ओमेगा स्क्वेअर. हा 1 बनला. सो ओमेगा स्क्वेअर 25 याचा अर्थ ओमेगा शुड बी इक्वल टू 5 बरोबर ना. 5 रेडियन पर सेकंड हा मॅक्सिमम अँग्युलर वेलोसिटी आहे आपला नाही का. याला क्रॉस नाही करू शकत आपण. क्वेश्चन नंबर 39 हा केला ऑलरेडी आपण. रिलेटिव्ह अँग्युलर स्पीड ऑफ आर हँड अँड मिनिट हँड. याच्याच वरती 3-4 क्वेश्चन वरती जाऊन तुम्ही पाहाल तर तुम्हाला तो मिळून जाईल. आणि आता हा लास्ट क्वेश्चन. पार्टिकल मूव्ज अलॉंग अ सर्क्युलर पाथ ऑफ रेडियस आर विथ अ युनिफॉर्म स्पीड व्ही. देन अँगल डिस्क्राईब बाय पार्टिकल इन 1 सेकंड. एका सेकंडमध्ये किती अँगल डिस्क्राईब करत असतो. ओमेगा अँगल डिस्क्राईब करत असतो, कारण की अँग्युलर वेलोसिटी म्हणजेच ओके एका सेकंडमध्ये किती अँगल कव्हर करतो. लेट अस से फॉर एक्झाम्पल अँग्युलर वेलोसिटी जर का π/2 असेल तर π/2 रेडियन पर सेकंड म्हणतो की नाही आपण. म्हणजे एका सेकंडमध्ये π/2 रेडियन कव्हर करतो. एका सेकंडमध्ये जेवढा अँगल कव्हर करतो तीच आपली अँग्युलर वेलोसिटी असते ॲक्च्युली. सो अँगल डिस्क्राईब बाय पार्टिकल इन 1 सेकंड
म्हणजेच अँग्युलर वेलोसिटी विचारतात आणि अँग्युलर वेलोसिटी माहिती आहे आपल्याला v/r असते. ऑप्शन नंबर डी. ओके. तर मुलांना हा होता आपला रोटेशनल डायनॅमिक्सची क्वेश्चन्स 2022च्या सीईटीची. ओके. तर सेशन इथे जस्ट क्लोज करतो आता.